नमस्कार, मी जगदीश देशमुख, टी टाइम बुलेटिन मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत। संभाजीनगरच्या मंत्रिमंडळ बैठकीवर कोट्यवधींची उधळपट्टी केली जात असल्याचा आरोप हा विरोधकांनी केलाय। मंत्रिमंडळ बैठकीसाठी येणाऱ्या मंत्री आणि सचिवांसाठी संभाजीनगरातील सगळ्या 5 स्टार हॉटेलच्या रूम या बुक केल्या गेल्यात। एवढंच नाही तर इतर कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा जवळपास 2000 रूमचं बुकिंग हे केलं गेलंय। मंत्रिमंडळ बैठकीसाठी येणाऱ्या मंत्री आणि अधिकाऱ्यांसाठी प्रत्येकी 1 ते 1500 रुपयांची जेवणाच्या थाळीची ऑर्डर सुद्धा दिली गेली आहे। मराठवाड्यात दुष्काळी स्थिती असताना मंत्रिमंडळाच्या बैठकीचं आयोजन करून कोट्यवधी रुपयांची उधळपट्टी कशाला, असा सवाल आता उपस्थित केला जातोय। याविषयी अधिक माहिती घेऊया आपले प्रतिनिधी सचिन बडे आपल्या सोबत जोडले। सचिन, संभाजीनगरात मंत्रिमंडळ बैठकी होणार आहे आणि या बैठकीवर कोट्यवधींचा खर्च होणार आहे, उधळपट्टी केली जाते असा आरोप केला जातोय, नेमकी या ठिकाणी तयारी सुद्धा कशा प्रकारे केली गेली आहे? आपण पाहताय की मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती छत्रपती संभाजीनगरामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे। यासाठी 29 मंत्री जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत आणि यांच्यासोबतच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत। मात्र मग हे जेव्हा येतील तर हे 2 दिवसासाठी असणार आहेत, कारण उद्या आणि परवा दिवशी अशी उद्या बैठक होणार आणि परवा दिवशी जो आहे तो मुक्तिसंग्राम दिन असल्या कारण या ठिकाणी देखील उपस्थिती राहणार आहे। मग मंत्र्यांची राहण्याची व्यवस्था जी आहे ती चांगल्या मोठ्या हॉटेलमध्ये करण्यात आलेली आहे। छत्रपती संभाजीनगरातील सर्वात मोठं जे काही हॉटेल आहे त्या ठिकाणी मंत्र्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे। त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांची सुद्धा राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे। आणि एवढंच नाही तर आपण या ठिकाणी पाहताय की जे काही मंत्री फिरणार आहेत त्या मंत्र्यांसाठी तुला थोड्या वेळासाठी थांबवतोय, पुन्हा येतो। लोकशाही मराठी, ऐका, पहा, जागरूक रहा।